दोरा कधी आणलंस? आता हां, नाव काय तुझा? प्रज्वल वसंत कांबळे. हां, पूर्ण नाव काय? प्रज्वल वसंत कांबळे. हां, दोरा लागतं. हो. आणि पावसात काय करतं? पावसात काय नाही. हां, कितीत तू? 7वी. खायच्या शाळेत? सर्जकोट. सर्जकोटला तर. हां, किती मुलं आहे शाळेत? शाळेत मुलं किती तू? हां, 40 मुलं आहेत. हां, तुझा नंबर किती होता? किती नंबर येता? 4. 4. हां, तो 4 म्हणतो. मालवणी त्या का 4 बोलतो. हां, आता घरात चालला? हो. हां, चालेल. चल बाय. आपण समोर पाहत आहात की ही माणसं भर उन्हामध्ये किती अंग मेहनतीचं काम करत आहेत. हे गरम गरम डांबर रोडवर ओतत आहेत आणि कडाक्याचं ऊन पडलेलं असून ही माणसं उन्हाची पर्वा न करता मेहनतीने आपलं काम करत आहेत. आपण श्रीमंत व्यक्तींकडे आदराने पाहतो, पण खरं पाहता आदराने पाहायचं असेल तर आपण ह्या लोकांकडे आदराने पाहिलं पाहिजे. कारण ही लोक रोड बांधतात, त्यामुळे आपण त्या रोडवरनं चालू शकतो आणि ह्या लोकांमुळेच बिल्डिंगची कामं होतात, मोठमोठे ब्रिज बांधले जातात. त्यामुळे जी जगात मोठी कामं जी केली ती ह्या लोकांनीच केली. त्यामुळे आदराने पाहायचं असेल तर आपण प्रत्येकाने या लोकांकडे आदराने पाहायला पाहिजे, श्रीमंत व्यक्तीकडे नाही. श्रीमंत व्यक्तीकडे पैसा असतो, पण ही जी मेहनत आहे ते करू शकत नाहीत ते. त्यामुळे प्रत्येकाने आपण ह्या लोकांकडे आदराने पाहिलं पाहिजे.
मेरा नाम मुत्तू, मेरा पापा का नाम शिव, मेरा एड्रेस चौहान, मैं 6ठी क्लास में पढ़ता हूँ। गांव कौन सा तुम्हारा? ग्राम करबंटनाल। किधर आया? विजयपुर जिले में आते हैं। विजयपुर। मेरा नाम आकाश है, मेरा पापा का नाम शांतु। सरनेम क्या तुम्हारा? सरनेम क्या तुम्हारा? राठौड़। राठौड़। गांव कौन सा? विजयपुर। विजयपुर। कौन सी कक्षा में पढ़ता है? 5। मेरा नाम रवि, पापा जी नाम शिव, एड्रेस चौहान। गांव कौन सा? गांव विजयपुर। विजयपुर। कौन सी कक्षा में पढ़ता है? क्यों नहीं? कौन सी कक्षा में पढ़ता है? 4। बस इतना ही होता है। तुम्हारा नाम बताओ। बोल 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 अर्पिका। पापा का नाम क्या? आनंद। और सरनेम तुम्हारा? एड्रेस राठौड़। हाँ। गांव कौन सा? विजयपुर। कौन सी कक्षा में पढ़ता है? 3। तीसरी। हाँ। तुम्हारा नाम? अश्विनी। हाँ। पापा का नाम?
शांतु सरनेम क्या तुम्हारा? राठौड़। राठौड़। गांव कौन सा? बीजापुर। हाँ, कौन सी कक्षा में पढ़ते हैं? तीसरी। तीसरी। गुड बॉय। No puede.
चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ती बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्की दाबा. आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.